पुण्यामध्ये एक अत्यंत दुर्दैवी आणि मन अगदी हलवून टाकणारी घटना घडली. पुण्यामधल्या कोंढव्यात एका बेकरीला आग लागली. या बेकरीमध्ये 6 कामगार झोपले होते. मात्र यांचं दुर्दैव असं की मालक आणि महापालिकेच्या हलगर्जीपणामुळं बाहेरून कुलूप असल्यानं हे कामगार अक्षरशः आत होरपळून कोंडून मेले. कोंढव्यातील केक्स अँड शॉप्स बेकरी. बेकरीची सकाळ उजाडली ती हादरवणाऱ्या दुर्घटनेनं. बेकरीला पहाटे 4:45 सुमारास आग लागली. बेकरीच्या या स्थितीवरून आगीची भीषणता कळत नाही. मात्र बेकरीतील पोटमाळ्यावर झोपलेले 6 कामगार आगीत गुदमरून मृत्यू पावले. हे सगळे कामगार उत्तर प्रदेशातील होते. या मजुरांचे प्राण कदाचित वाचू शकले असते. मात्र बेकरी मालकाने बेकरीच्या शटरला बाहेरून कुलूप लावलं होतं आणि आत आगीपासून सुरक्षेची कोणतीही उपाय योजना नव्हती. 6 जण बेशुद्ध अवस्थेत एकमेकाला बिलगलेल्या स्थितीत होते आणि त्यांना श्वासोच्छ्वास घेणं मुश्किल झाल्यामुळे ते बेशुद्ध अवस्थेत गेलेले होते, तर त्यांना रेस्क्यू करण्यात आलं. दुर्घटनेत बेकरी मालकाचा हलगर्जीपणा समोर आलाय, तसंच महापालिकेचा देखील समोर आलाय. बेकरीपासून अवघ्या काही पावलांवर हे अग्निशमन दलाचं केंद्र आहे. मात्र ते काम किती करतंय हे गेटवर लागलेला बोर्डच सांगतोय. गेल्याच आठवड्यात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या केंद्राचं उद्घाटन झालं, पण पुरेसे मनुष्यबळ आणि साधनं नसताना उद्घाटन करण्याची घाई नडली आहे. कारण हे अग्निशमन केंद्र सुरू असतं तर कदाचित या कामगारांचे प्राण वाचवता आले असते. इथून पुढच्या काळामध्ये आमच्या समोर फार मोठं चॅलेंज असेल. शहरामध्ये जे काय बेकरी आहेत, हॉटेल्स आहेत, ज्या ठिकाणी अशा प्रकारचा व्यवसाय केला जातो, ज्या ठिकाणी बेकायदेशीररित्या कर्मचाऱ्यांना पोटमाळावर राहण्याची परवानगी दिली जाते, अशा ठिकाणी अशा कुठल्याही गैरकृत्याला त्या ठिकाणी थारा दिला जाणार नाही. निष्काळजीपणा आणि 6 कामगारांच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्यानं बेकरीच्या मालकावर गुन्हे दाखल करण्यात आले. बेकरी भागीदारीत चालवली जात होती. अब्दुल चिनीवाला, तय्यब्बा अन्सारी आणि मुनीर चिनीवाला असे होरपळून मृत्यू झाल्याचं लक्षात आल्याबरोबर आम्ही त्या बॉड्या वगैरे सगळ्या ससूनला पाठवलेला आहोत. पोस्टमार्टमचं काम चालू आहे आणि चौकशी पण चालू आहे त्याची, तर चौकशी पूर्ण होताच योग्य ती कारवाई करत आहोत. दुर्घटना घडून गेली असती तरी त्यात मृत पडलेल्या कामगारांचे प्राण वाचवता आले असते हे स्पष्ट दिसतंय. बेफिकीर मालकांवर गुन्हा दाखल तर झालाय, पण श्रेयाचं राजकारण करणाऱ्या राजकारण्यांनी देखील यातून धडा घेण्याची गरज आहे. नितीन पाटणकर, झी मीडिया, पुणे. झी 24 तास, रहा एक पाऊल पुढे.